नमस्कार, मी कल्याणी स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मी आणि स्मित. आज आपण चाललेलो आहे पंचवटीतील तपोवनामध्ये. अगदी निसर्गाच्या सानिध्यात खूप छान वातावरण आणि खूप छान बघण्यासारखं आहे इथे. तर आपण सगळे जाऊया, चला तर. सगळीकडे मोठमोठाली झाडे, हिरवी हिरवी झाडे, सगळीकडे हिरवंगार वातावरण आणि अशा हिरव्या वातावरणामध्ये इतकं छान वाटतं, तर मन अगदी प्रसन्न होऊन जातं. तर चला मग आपण बघूया इथे काय काय आहे ते. इकडे आलो आम्ही लक्ष्मणाच्या मंदिरामध्ये. तर कोणात आलोय, लक्ष्मण मंदिर आहे इथे. पूर्ण भारतातील हे एकच मंदिर आहे लक्ष्मणाचं, असं ऐकलेलं आहे. शूर्पणखाचं लक्ष्मणाने नाक कापलं. तर आतमध्ये बघू आपण. आणि ह्या इथे आपण बऱ्याचदा आलो, पण ह्या मंदिरामध्ये आज मी पहिल्यांदाच बघण्यासाठी आले. आता आपण चाललोय लक्ष्मणाच्या मंदिरामध्ये, जिथे लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं होतं, अशी ही जागा आहे. तर इथे खूप छान छान चित्र नाही आहे हे जे भिंतीवर आहे. तर ज्या प्रकारे लेण्या असतात, तर त्या लेण्यांप्रमाणेच ह्या ज्या मूर्त्या आहे, तर त्या भिंतीमध्ये कोरलेल्या आहे आणि खूप सुंदर कलर दिलेला आहे. तर बघायला, प्रत्यक्ष बघण्यासाठी इतक्या सुंदर वाटतात. आणि या जे परिसर आहे हा, तर इथे सगळी देवाधर्मांची पुस्तके, देवाचं सामान विकण्यासाठी आहे या परिसरामध्ये. श्रीमद भगवद्गीता एकच अध्याय असेल का याच्यामध्ये एखादा? किती छोटं आहे. आणि इथे काय ते महान आणि सगळे मोठे मोठे पुस्तक पाहिजे असेल ते घेऊन घ्यायचे ना. बघ, नाही तसं नको ना, व्हाईटच पाहिजे म्हणजे ना. वाईट नाही ना, कलरफुल, त्याला वेगळं वाटेल जरा. ठेव ना कोणता घ्यायचा? ह्याच्यात ना बघू द्या एक मिनटं. हां, इतकं काही दिसत नाही, इतकं वेगळं नाही दिसत. हां, किती का? बघ रे स्मित, तिकडे बघ. अजून बघ कोणते. हां, पैसे घेतले ना. इकडे गदा काय काय आणि शिट्टी. आता या दुकानाच्या बाजूलाच वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तर वरती मंदिर आहे, चला तर मग मंदिरामध्ये जाऊया. पण ते तुटतं ना, चांगल्यातलं घ्या ना. तर हां, गणपती बाप्पा फोटो काढतात. ते पाऊस चालू आहे ना, म्हणून गाय आणि वासरू आहे. आणि इथे झोपडी. चल रे. सोड ना त्याला, सोड ना. आता इथे नवीनच हे सगळं बनवलेलं आहे. पूर्वी थोडंसं वेगळं होतं. आणि इथे बघा, खूप छान छान मोठ्या मोठ्या मूर्त्यांमध्ये बनवलेलं आहे. तर लक्ष्मण शूर्पणखेचं नाक कापताना इथे दिसतं आहे. तर खूप छान मूर्ती आहे आणि खूप मोठ्या आहे. आणि इथे हे जे दिसतं आहे, तर ते आत्ता बहुतेक पूर्वी जरा वेगळं होतं आणि हे नवीन बनवण्यात आलेलं आहे. इथे खाली पाणी सोडलेलं असतं. आणि हा तपोवनातील परिसर बघण्यासाठी खूप लांब लांबची, म्हणजे बाहेरच्या राज्यातली पण लोक इथे बघण्यासाठी आलेली आहे. त्यांची तर भाषा पण समजत नाही, ते लोक काय बोलत आहे आणि काय नाही. तर तपोवन, जिथे प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता, लक्ष्मण हे सगळे राहिलेले आहे, अशा ठिकाणी दूरदूरहून लोक बघण्यासाठी येतात. शेषनाग अवतार.
पहिल्यांदाच आले मी. तपोवनात बऱ्याचदा आले पण लक्ष्मणाचं मंदिर बघितलेलं नव्हतं. तर शूर्पणखेचं नाक इथे मंदिर इथे आहे. गरुड आणि पाणी का इथे आतमध्ये पाणी. इथे दुकान आहे. पंचवटीतले सगळे चित्र. श्रीराम लक्ष्मण सीता अरण्यामध्ये. शबरीचे बोरं. इथे जे काही भिंतींवर चित्र आहेत प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीता, शबरी यांची वेगवेगळी चित्र रंगवलेली आहेत. हे चित्र नाही तर ह्या मूर्त्या आहेत. तर ह्या ज्या आहेत तर प्रत्यक्ष खूप छान दिसतात. अशा कॅमेऱ्यामध्ये इतकं दिसत नाही आहे पण खूप छान दिसतात प्रत्यक्षमध्ये बघण्यासाठी. तर जेव्हा प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण, माता सीता जेव्हा पंचवटीमध्ये राहिले तर त्यांच्यासोबत ज्या काही गोष्टी घडल्या तर त्या सगळ्या ह्या चित्रांमार्फत इथे दर्शविल्या आहेत. तर त्या स्मित नाही दिसत आहे. चेहरा दिसला पाहिजे. किती बाहेरचे लोक आलेले इथे बघण्यासाठी आणि 5 मिनिटांच्या अंतरावर मी बघितलेलं नाही कधी इथे. किती लांबून लांबून लोक आलेले इथे. अजून आलेली नव्हती. हां, सर्व धर्म जय हनुमान. किती छान आहे बघ रे. इथे सर्व धर्म मंदिर आहे. तर इथे सर्व धर्मांची देव एकाच मंदिरामध्ये दिसतील बघायला. इकडे हनुमानाची मूर्ती खूप छान आहे, मोठी, खूप छान आहे. आणि इथे सीता हे देताना मंदिर खूप छान आहे बघ. इकडे ह्या बाजूला मूर्त्या खूप मोठ्या आहे आणि मोबाईलमध्ये छोट्या दिसतात. शूर्पणखेचं नाक इकडे नाही. चल बाळ, इकडे इकडे बघ. महावीर स्वामी. जगन्नाथ आहे. जा पुढे. शंकर दत्तात्रेय. गणपती बाप्पा. माँ दुर्गा. संत ज्ञानेश्वर, विठ्ठल रुक्मिणी तिकडे ना. गुरु नानक, संत तुकाराम. आणि इथे काय औषध. हां, इथे काल केलं असेल ना मी, परवा जन्माष्टमी. आणि समोर इकडे पाणी वाहतंय. कपिला गोदावरी संगम इकडे.
प्रभू रामचंद्र. उतरा. स्मित कंटाळा करतोय हा. आणि असं दिसतं बाहेरून. ऐक असं एका बाजूला हनुमान आणि एका बाजूला इकडे कपिला गोदावरी संगम. दुकान असे लागलेले बाजूला. स्मित तिथे कार पण आहे बघ खाली. हे बघा बसतो का स्मित कार मध्ये? बसशील का रे? करून बघू तो बसतो की नाही. म्हणजे नुसतं असं न चालवता असं त्याच्यामध्ये ठेवून बघा त्याला. बसतो का? का रे स्मित बसायचं? बसशील का? नुसतं असं बसून बघा बरं. ही लाल कार कशावर आहे? रेड. किती आणि एक चक्कर आहे. बसतो का तिथे? एकच चक्कर आहे. उचलून बसवावं लागेल. 2 जण पाहिजे. उचलून टाकायचं. नाही म्हणतोय. अरे इतकी छान आहे मस्त आहे. बघा काय करायचं ह्या पोराला. जेव्हा काय करतो पोरं किती आवडतं. रडते. बस का मग तू? हा बस चालव गाडी चालव. गेला हाती. असं इथे इथे. हा चालवायची ना? कसं घाबरतोय. बरं फोटो काढू. फोटो. इकडे बघ बरं. नाही चालवणार तर फोटो काढू. हे बघ आम्ही आहे. पप्पा पण आहे बघ. हा चल ये आता ये. काढू का? हा काय आवाज आहे? अरे इतकं छान आहे तरी नको त्याला. किती छान आहे. मोकळा परिसर आहे मस्त. कसं आणि हा ना. संगम कुठे आणि इकडनं येत आहे आणि इकडे जातंय पण. इथे जातंय पाणी. इकडे पण जातंय आणि तिकडे पण जातंय. मस्त वाटतंय काय सांगू. इतकं छान आहे वातावरण. गर्दी खूप कमी आहे. आणि इतकं छान आहे पाणी. रस्ता पण एकदम छान आहे चालण्यासाठी. थांबा बघून येते वरती काय इकडे. इकडे जर यायचं असेल तर पावसाळ्यात आणि हिवाळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. कारण उन्हाळ्यामध्ये इकडे पाणी कमी असतं. मग जो निसर्ग आहे तो इतका सुंदर नाही दिसत. कारण इथे जे पाणी आहे त्या पाण्यामुळे इतकं सुंदर वातावरण दिसतंय. आता गोदावरीला पाणी सोडलेलं आहे त्याच्यामुळे इथे भरपूर पाणी आहे आणि खूप सुंदर असं इथले वातावरण झालं आहे. ही आहे 12 वर्ष कुंभमेळा यात्रेची जागा. हे आहे रामचंद्रजी सीता माता दर्शन. हे पहिलं आहे ब्रह्मतीर्थ. हे आहे शिवतीर्थ. हे आहे विष्णुतीर्थ, मुक्तीतीर्थ, अग्नितीर्थ, सीतातीर्थ. सीता माता आंघोळीची जागा याला सौभाग्य तीर्थ किंवा सीतेची नाणी म्हणतात. ज्या वेळेला रामचंद्र भगवान वनवासात आले होते त्यावेळेला त्यांनी सीता मातेला आज्ञा केली आपलं मूळ स्वरूप अग्नीमध्ये गुप्त ठेवा. म्हणून ब्रह्मदेव, शंकर आणि विष्णू 3 देवांच्या साक्षीने सीता माता या ठिकाणी अग्नीमध्ये गुप्त झाली. इथून मायावी रूप काढलं. ते ठेवलं पंचवटी सीता गुफेमध्ये. रावणाने नेलं की मायावी सीता मूळ स्वरूप अग्नीमध्ये. 3 देवांचे तीर्थ झाले. याला ते वर
ते जे दिसत आहे ना तिकडे कशाचं बनवलेलं आहे? राम सीता लक्ष्मण. राम सीता लक्ष्मण. तिथे जाण्यासाठी इथून पूल होता, तिथे लोखंडाचं दिसतंय काहीतरी पडलेलं बघा. तो काय फुल होतं तो वाहून म्हणजे आता तिथं जाण्याचा मार्गच नाही. जेव्हा पाणी नसेल पूर्णपणे तेव्हा तिथे जाऊ शकतो. स्मितला थांबायचं नाही अजिबात. स्मित कंटाळला आणि घरी जायचंय त्याला. कसा करतोय. इतकं छान वातावरण आहे, मस्त जेवण वगैरे झालेलं आहे, पण स्मितला अजिबात थांबायचं नाही. छान छान गाड्या पण खेळतायत मुलं इथे. कार आहे छोट्या छोट्या. आणि स्मित म्हणतोय घरी चला. रामसृष्टी उद्यान. ऊन पडले आणि उन्हामध्ये पाऊस पडतोय. त्याला मंगा पाऊस. वाव, किती छान आहे. हिरो हिरो मस्त. बघा किती छान छान छान. सोडते मी त्याचा हात. स्मित नीट चाल रे, हळूहळू चल. झाडं बघ किती छान छान. ते झाडं लावलेले. हे जे गार्डन आहे त्याच एरियामध्ये आहे. तिथे जवळ सगळ्या काही गोष्टी आहे आणि खूप सुंदर आणि एकदम हिरवंगार असं गार्डन आहे. इतकं हिरवंगार, बाजूला मोठी मोठी झाडे पण आहेत आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं वाटतं. एकदम शांत शांत मन प्रसन्न झालेलं आहे इथं आल्यानंतर. आता तर थोडा पाऊस पडून गेलेला आहे, पण उन्हाळ्यामध्ये पण इथं आलं तर खरंच मन एकदम प्रसन्न होईल. हिरवंगार वातावरण इथं. बसण्यासाठी खूप छान लॉन आहे. खूप छान झाडे आहेत. खूप छान जागा आहे. खूप मोठा परिसर आहे इथे आणि बाजूला गोदावरी नदी वाहते. तर इथं आल्यानंतर मन प्रसन्नच होणार. इतकं सुंदर वातावरण आहे. झाडाचा पाऊस लागतोय. हा? हा. आपण पण फोटोशूट करायला येऊ इथे. चिंचेचं झाड आहे. किती मोठं आहे, किती मोठं आहे. हा, हे कसे झाडं लावलेले आहेत मस्त. त्याला जेवढं जास्त चालवता येईल तेवढं चालवायचं आहे. हे काय असेल हो इथे? तुझ्या गुगल आहे. माझ्या विचारता कधी घेतला. आता ऊन पडलंय तर मग गॉगल घातलेलं छान वाटतं. किती छान दिसतंय मस्त. हा, तू घालत नाही काय नाही, माझा घालतो. मागतोय आणि घे घाल. बघ बरं. चला, टोपी घातलेली कारण वातावरण पण तसं आहे. ऊन पण पडतंय, पाऊस पण पडतो. उन्हामध्ये पाऊस पडतोय तसं. कान टोपी घातलेली आणि चष्मा पण लावतोय. तुझ्या घालतो का त्याच्यात आहे का? नाही ठेवणार तो. कसे काय नाही ठेवण्याचा. कशाला? कसले फुल आहे ते छोटे छोटे. किती छान आहे. आणि वरती चाललो आता घरी. स्मितच्या पप्पांना आला कंटाळा कारण अजून भरपूर मोठं गार्डन आहे. म्हणता घरी चल. स्मित आणि स्मितचे पप्पा दमले, दोघं पण दमले आणि त्याच्यामुळे तिकडे पुढे जायचं कॅन्सल केलं. अर्ध्याहूनच रिटर्न चाललोय. खूप मोठं गार्डन आहे, बरंच मोठं आहे. फोटोशूट करण्यासाठी लोक आलेले. रामसृष्टी उद्यान म्हणजे हे काय, वरती काही असेल का? तर आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.